हिरवा झाला रानो रान होता भाद्रपदाचे आगमन आला चतुर्थीचा शुभ मंगल गणेश चतुर्थीच्या शुभ मंगल गणेश चतुर्थीच्या झाली पावनाई धरणी तुझा पदस्पर्शानी झाली पावनाई धरणी तुझा पदस्पर्शानी पावनाई धरणी तुझा पदस्पर्शानी झाली पावनाई धरणी तुझा पदस्पर्शानी झाली पावनाई धरणी तुझा पदस्पर्शानी झाली पावनाई धरणी तुझा पदस्पर्शानी चतुर्थी
हातात लावणार त्याचे पप्पा गेले
किरवा आला किरवा किरवा आला. अरे टाक अजून. अरे तात्पुरता हा टाक ना, तात्पुरता हा टाक. आलाय बरोबर आहे. नाही बरोबर आहे. थोडा वरती ओढ. अरे तू इकडनं हे कर. वडे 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 वडे. चपले कमाला चपले कमाला. नाही रे तो वर आहे. गाडीचा गाडी गाडी हर्षाची आहे बोल आहे आज. आई बघ आई बेस देते. आई बेस. हॅलो खाली गेला 2 मिनिटं. वाळू चांगली चाळू आणि दोघी जावा फुगड्या खेळ. दगडी दिलं आमची फुगडी घर फिर. यांना फेका तिकडं. ना हॅलो हॅलो बोल. उभं राहूनच बोल. हॅलो. राई उंबारी फुला तोडू राई उंबारी फुला तोडू आधी फुला तोडू मग सासऱ्यांच्या पाया पडू मग सासऱ्यांच्या पाया पडू. ये मिक्स की बोली दो. ते जा साईडला. चप्पल हे तिकडे रेडी होतोय माणूस. आईला दे माईक. आईला दे माईक. मोठी गाणी नाही राहते ती. बोल. बावड्या निराची पुगडी पा पाहिल्यात पाण्यात उठून जा. तू काय मुंबईच्या स्टेशनावरती वाजले 3. बोलली बोलली. अरे 3/3 मुंबईच्या स्टेशनावर वाजले 3. जोरात जोरात. संकेतची झाली मुसी मुसी. साईडलो साईडलो.
बघ ए बाला डान्स नाही
रावले